Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to see some other deductions under Chapter 6A applicable to the individuals. In the last lecture, we started with the deductions under Chapter 6A which are applicable to individuals. And in the previous lecture, we have seen the two sections. Firstly, we seen the section 80C which is for investment, and after that we have seen the section 80D which is for the medical insurance premium. Okay, now to this particular lecture we are going to see the other two sections of chapter 6A. Firstly, we will see the deductions under section 80G. This is first, and after that we will see the section 80 TTA. Okay, these two sections which we are going to study in this particular lecture. So let's start with the first, that is section 80G. This is section 80G, and these are the deductions under section 80G. As I mentioned here that this particular section is for the donations given by the individuals. एखाद्या व्यक्तीनं जर डोनेशन दिलं असेल, वी नो डोनेशन मीन्स देणगी. एखाद्या व्यक्तीनं जर देणगी दिली असेल तर त्या डोनेशनबद्दल फॉर द डोनेशन गिव्हन ही गेट्स द डिडक्शन अंडर सेक्शन 80G. ओके, एखाद्या व्यक्तीने जर देणगी दिली असेल, डोनेशन दिलं असेल, तर ते जे काही डोनेशन दिलं आहे त्याच्याबद्दल त्या व्यक्तीला सेक्शन 80G ह्या सेक्शन अंतर्गत त्याला डिडक्शन म्हणजे वजावट मिळते. In the previous lecture, we have seen that after calculating the gross total income of a particular individual, आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की एखाद्या व्यक्तीचं सुरुवातीला आपण ग्रॉस टोटल इन्कम कॅल्क्युलेट करतो. ओके, ग्रॉस टोटल इन्कम कॅल्क्युलेट केल्यानंतर वी हॅव टू रिड्यूस द ग्रॉस टोटल इन्कम बाय द डिडक्शन्स ऑफ चॅप्टर 6A. जे काही ग्रॉस टोटल इन्कम आलेलं आहे, इन द प्रिव्हियस लेक्चर वी हॅव टेकन द ग्रॉस टोटल इन्कम ॲज ₹8 लाख. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण ग्रॉस टोटल इन्कम 8 लाख आहे असं आपण मानलं होतं. ओके, मग हे जे काही आपलं इन्कम आहे त्या ग्रॉस टोटल इन्कममधून वी कॅन टेक सर्टन डिडक्शन्स, अँड दोज डिडक्शन्स आर गिव्हन अंडर चॅप्टर 6A ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट. ग्रॉस टोटल इन्कममधून आपल्याला काही डिडक्शन्स मिळतात, वजावट मिळतात, तेवढ्यानं आपलं ग्रॉस टोटल इन्कम कमी केलं जातं. आणि हे जे काही डिडक्शन्स आहेत ह्या सर्व डिडक्शन्स, ऑल द डिडक्शन्स आर गिव्हन अंडर चॅप्टर 6A ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट. इन्कम टॅक्स ॲक्टचा जो चॅप्टर 6A आहे त्यामध्ये ह्या सर्व डिडक्शन्स दिलेल्या आहेत. इन द प्रिव्हियस लेक्चर वी हॅव सीन द टू सेक्शन्स. फर्स्टली we have seen the section 80C which is for the investment. After that we have seen the section 80D which is for the payment of medical insurance premium. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण सेक्शन 80C हा पाहिला की जो इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीनं कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला टॅक्समध्ये बेनिफिट मिळू शकतो, तेवढ्यानं त्याचं इन्कम कमी होतं, ॲटोमॅटिकली टॅक्स बेनिफिट मिळू शकतो, हे आपण पाहिलेलं आहे. प्लस वी हॅव ऑल्सो सीन द डिडक्शन रिगार्डिंग द पेमेंट ऑफ मेडिकल इन्शुरन्स प्रीमियम. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण एखाद्या व्यक्तीनं जर मेडिकल इन्शुरन्स काढला असेल, स्वतःच्या लाईफचा, स्पाऊस लाईफ, चिल्ड्रन्स लाईफ किंवा पेरेंट्स लाईफचा जर मेडिकल इन्शुरन्स काढला असेल तर त्याची डिडक्शन 80D ह्या सेक्शनमध्ये मिळते. नाव टू धिस लेक्चर वी आर गोइंग टू फोकस ऑन सेक्शन 80G. And this particular section 80G is for the donations given. आपण जर एखाद्या ठिकाणी डोनेशन दिलं तर ते जे काही आपण डोनेशन देतो त्या डोनेशनबद्दल आपल्याला सेक्शन 80G ह्या अंतर्गत डिडक्शन म्हणजे सूट म्हणजेच वजावट ही मिळू शकते. ओके, नॉर्मली वी गिव्ह द डोनेशन ऑन सर्टन फेस्टिवल्स like Ganpati festival, like Dahihandi festival, or on certain other occasions. Okay, we give donation to the temples, we give donation to church, we give donation to masjid, etc. etc. नॉर्मली आपण डोनेशन कधी देतो, कुठे देतो तर ज्या वेळेला एखादं फंक्शन असेल, एखादं धार्मिक कार्यक्रम असेल त्यावेळेला आपण डोनेशन देतो, किंवा एखादं धार्मिक स्थळ जसं मंदिर आहे, मस्जिद आहे, चर्च आहे वगैरे वगैरे या ठिकाणी नॉर्मली आपण डोनेशन देतो. Okay, and after giving the donation we get the receipt from the concerned party.
आपण जर समजा एखाद्या मंदिराला डोनेशन दिलं, मस्जिदला डोनेशन दिलं, एखाद्या फंक्शनसाठी डोनेशन दिलं, तर त्याच्या बदल्यात आपल्याला त्याची रिसीट म्हणजे पावती मिळते. ओके, अँड धिस पर्टिक्युलर रिसीट हॅज टू बी केप्ट फॉर गेटिंग द डिडक्शन अंडर धिस पर्टिक्युलर सेक्शन. आपण नॉर्मली ती जी काही रिसीट मिळते, पावती मिळते, त्याचा काही वापर करत नाही, ते आपण जस्ट ती फेकून देतो. बट धिस पर्टिक्युलर रिसीट इज नेसेसरी टू क्लेम अ डिडक्शन अंडर सेक्शन 80G. आपण हे जे काही डोनेशन दिलेलं आहे, जी काही देणगी दिलेली आहे, त्याची जर आपल्याला इन्कम टॅक्समध्ये सूट मिळवायची असेल अंडर सेक्शन 80G, देन वी हॅव टू कीप दॅट पर्टिक्युलर रिसीट विथ अवर सेल्फ. तर ती रिसीट आपण स्वतःजवळ जपून ठेवणंही गरजेचं आहे. ओके, मग आता ह्या ज्या आपण काही डोनेशन देतो, ओके, तर डोनेशन्स विच वी गिव्ह, ओके, आर क्लासिफाईड इन टू 2 कॅटेगरीज अंडर धिस पर्टिक्युलर सेक्शन. आपण जे काही डोनेशन देतो त्या डोनेशनचे एकूण 2 कॅटेगरीजमध्ये क्लासिफिकेशन केलं जातं. द फर्स्ट कॅटेगरी इज डोनेशन्स विथ 100% डिडक्शन. ओके, म्हणजे आपण जेवढं डोनेशन दिलेलं आहे त्याच्या 100% म्हणजे सर्वच्या सर्व रक्कम जी आपल्याला डिडक्शन म्हणजे सूट मिळते. फॉर एक्झाम्पल, सपोज इफ वी गिव्ह अ डोनेशन ऑफ ₹5,000, जर आपण 5,000 रुपयाचं डोनेशन दिलं तर आपल्याला 5,000च्या 100% म्हणजे पूर्ण 5,000च्या 5,000 जेवढं आपण डोनेशन दिलेलं आहे, ॲक्च्युअल अमाऊंट ऑफ डोनेशन गिवन, इट इज फुल्ली अलाउड ॲज अ डिडक्शन. ओके, त्यामध्ये काही पॉईंट्स मेन्शन केलेले आहेत की जर त्या ठिकाणी तुम्ही डोनेशन दिलं तर जेवढ्या किमतीचं डोनेशन तुम्ही दिलं आहे, फॉर एक्झाम्पल इफ ॲन इंडिव्हिज्युअल गिव्ज अ डोनेशन ऑफ ₹8,000. ओके, जर एखाद्या व्यक्तीनं 8,000 रुपयाचं डोनेशन दिलं तर त्याच्या 100% म्हणजे 8,000चं 100% म्हणजे 8,000 रुपये तेवढ्याची तुम्हाला डिडक्शन मिळणार आहे. आणि कोणत्या सेक्शन अंतर्गत? तर अंडर सेक्शन 80G. ओके, मग 100% डिडक्शन कोणत्या डोनेशनवरती मिळते ते आपण इथं पाहणार आहोत. द फर्स्ट donation where an individual can get 100% deduction is donation to National Defense Fund. Okay, all these funds or all these options which are mentioned over here are related to state government and central government. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला डोनेशनसाठी आपण जे डोनेशन देतो त्याच्यासाठी हे जे काही 100% सूट मिळणार आहे, जेवढं डोनेशन दिले तेवढ्या सगळ्या रकमेची सूट मिळणार आहे. हे जे काही आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत हे सर्व डोनेशनचे ऑप्शन हे सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे. द फर्स्ट ऑप्शन इज नॅशनल डिफेन्स फंड. ओके, इट इज मेंटेन्ड बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट अँड धिस फंड, द डोनेशन which are received in this particular fund, okay, are used for the purpose of defense sector. ओके, जे संरक्षण दल आहे, आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यांच्यासाठीचा हा फंड आहे. या फंडमध्ये जर आपण डोनेशन दिलं तर जेवढं डोनेशन आपण दिले, द ॲक्च्युअल अमाऊंट ऑफ डोनेशन गिवन कॅन बी क्लेम्ड ॲज अ डिडक्शन. समजा तो एखाद्यानं 12,000 रुपयाचे डोनेशन दिलं तर 12,000च्या 100% म्हणजे पूर्ण 12,000 रुपयाची डिडक्शन ही त्या व्यक्तीला मिळू शकते. दिस इज फर्स्ट ऑप्शन टू गेट 100% डिडक्शन ऑन डोनेशन. 100% जर डोनेशनवरती सूट मिळवायची असेल इन्कम टॅक्ससाठी तर हा एक ऑप्शन आहे, नॅशनल डिफेन्स फंड. दिस इज फर्स्ट. सेकंड ऑप्शन इज प्राईम मिनिस्टर्स नॅशनल रिलीफ फंड. Okay, in the name itself it is mentioned that this fund is to give the relief. Okay, लोकांना मदत करण्यासाठीचा हा फंड आहे. ओके, प्राईम मिनिस्टर्स नॅशनल रिलीफ फंड. ओके, या फंडमध्ये देखील आपण डोनेशन दिलं तर जेवढं डोनेशन आपण दिलेलं आहे तेवढ्याची आपल्याला सूट मिळू शकते 100%. दिस इज सेकंड. देन द थर्ड इज नॅशनल स्पोर्ट्स फंड. ओके, हा जो काय फंड आहे, इन द नेम इट सेल्फ इट इज गिव्हन दॅट धिस फंड इज फॉर स्पोर्ट्स पर्पज. ओके, हा फंड कशासाठी क्रिएट केला आहे तर स्पोर्ट्स, खेळांसाठी. ओके, जे काही वेगवेगळे स्पोर्ट्स होतात त्यासाठी गव्हर्नमेंट जे काही अमाऊंट स्पेंड करतं मग त्यासाठी हा फंड क्रिएट केलेला आहे. या फंडमध्ये इफ एनी इंडिव्हिज्युअल गिव्ज डोनेशन टू धिस पर्टिक्युलर फंड देन ही विल गेट 100% डिडक्शन. तुम्ही जेवढ्या रकमेचं डोनेशन द्याल तेवढ्या रकमेची तुम्हाला 100% ही सूट मिळणार आहे अंडर सेक्शन 80G. दिस इज थर्ड. देन द फोर्थ इज नॅशनल कल्चरल फंड.
ओके, दिस फंड इज टू प्रमोट द कल्चरल ॲक्टिव्हिटीज. सांस्कृतिक जे काय कार्यक्रम असतात, सांस्कृतिक जे काय गोष्टी आहेत त्याच्यासाठीचा हा फंड आहे. या फंडला देखील, नॅशनल कल्चरल फंडला देखील तुम्ही डोनेशन दिलं तर यू विल गेट 100% डिडक्शन. जेवढं डोनेशन दिले तेवढ्याची तुम्हाला सूट मिळेल. दिस इज 4. नेक्स्ट इज स्वच्छ भारत कोश. ओके, दिस फंड इज न्यूली क्रिएटेड, ओके, विथ अन ऑब्जेक्टिव्ह टू स्पेंड अमाऊंट फॉर क्लिनलीनेस पर्पज. ओके, देशामध्ये सगळीकडं स्वच्छता करण्यासाठी जो काय गव्हर्नमेंटला खर्च करावा लागतो त्यासाठी हा फंड क्रिएट केला आहे, स्वच्छ भारत कोश. यामध्ये जरी तुम्ही देणगी दिली, तुम्ही जेवढ्याची डोनेशन देताय, देणगी देताय, त्याची तुम्हाला 100% सूट मिळते. दिस इज 5th. नेक्स्ट इज आर्मी वेलफेअर फंड. ओके, दिस फंड इज टू फॉर द वेलफेअर ऑफ आर्मी पर्सोनेल. ओके, आर्मीमध्ये जे कोण काम करणारे कर्मचारी आहेत, सैनिक आहेत, त्यांच्या कल्याणासाठी वेलफेअर पर्पज दिस फंड इज क्रिएटेड. अँड आफ्टर गिविंग द डोनेशन टू दिस पर्टिक्युलर फंड यू गेट 100% डिडक्शन ऑफ ॲक्च्युअल अमाऊंट ऑफ डोनेशन. जेवढं डोनेशन तुम्ही दिलं आहे, जेवढी देणगी तुम्ही दिली आहे त्याच्या 100% म्हणजे सर्व रकमेची तुम्हाला सूट मिळते, डिडक्शन मिळते अंडर सेक्शन 80G. दिस इज 6. नेक्स्ट वन इज चीफ मिनिस्टर रिलीफ फंड. This is state government's fund, and every state government in our country has this particular fund which is chief minister relief fund. ओके, राज्य सरकार प्रत्येक देशामधील जे काय वेगवेगळे राज्य आहेत त्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हा फंड असतो. एखाद्या राज्यामध्ये जर काही नैसर्गिक आपत्ती आली किंवा जर काही फॉर एक्झाम्पल फ्लड असेल, फॉर एक्झाम्पल सुनामी असेल किंवा फॉर एक्झाम्पल अर्थक्वेक असेल, तर लोकांना मदत करण्यासाठीचा हा फंड आहे विच इज चीफ मिनिस्टर रिलीफ फंड. अँड डोनेशन टू धिस पर्टिक्युलर फंड गिव्स 100% डिडक्शन. तुम्ही जेवढ्या रकमेचं डोनेशन द्याल, एखाद्यानं 10,000 दिलं, 15,000 दिलेलं डोनेशन, तर तेवढ्याची तुम्हाला जेवढं डोनेशन दिले त्याची 100% सूट तुम्हाला सेक्शन 80G मध्ये मिळेल. दिस इज पॉईंट नंबर 7. नेक्स्ट इज एनी फंड सेटअप बाय स्टेट गव्हर्नमेंट ऑफ गुजरात फॉर प्रोव्हाइडिंग रिलीफ टू द व्हिक्टिम्स ऑफ अर्थक्वेक इन गुजरात. ओके, गुजरातमध्ये जो मोठा अर्थक्वेक झालेला होता, त्या अर्थक्वेकमुळे जे लोकांचं नुकसान झालं, जे लोक अफेक्ट झाले, ओके, त्या लोकांच्या वेलफेअरसाठी जर एखादा कोणताही फंड क्रिएट केला असेल कुणी, तर बाय द स्टेट गव्हर्नमेंट ऑफ गुजरात, गुजरात राज्य सरकारने कोणताही फंड क्रिएट केला असेल, ओके, कशासाठी, फॉर द वेलफेअर फॉर प्रोव्हाइडिंग रिलीफ टू द अफेक्टेड पीपल्स इन द अर्थक्वेक इन गुजरात. गुजरातमध्ये जो भूकंप झालेला आहे त्यासाठी जो कुठलाही फंड असेल त्या फंडला जरी तुम्ही डोनेशन दिलं, जेवढं डोनेशन तुम्ही द्याल तेवढ्या सर्व रकमेची 100% रकमेची तुम्हाला डिडक्शन मिळते अंडर सेक्शन 80G. नेक्स्ट इज क्लीन गंगा फंड. ओके, दिस फंड इज ऑल्सो न्यूली क्रिएटेड इन द लास्ट फ्यू इयर्स. ओके, अँड दिस फंड इज फॉर क्लिनलीनेस ऑफ गंगा रिव्हर. ओके, जी देशातील एक सर्वात महत्त्वाची नदी आहे गंगा ही नदी. ओके, त्या नदीच्या क्लिनलीनेससाठी, स्वच्छतेसाठी हा नवीन फंड क्रिएट केलेला आहे केंद्र सरकारने. आणि या फंडमध्ये तुम्ही जेवढं डोनेशन द्याल तेवढ्या पूर्ण रकमेची तुम्हाला सेक्शन 80G अंतर्गत सूट मिळते. दिस इज वन अदर अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट इज द गव्हर्नमेंट ऑर एनी अप्रूव्ड लोकल अथॉरिटी or institution or association working for the family planning. Okay, family planning is done for controlling the population of our country. We know that India ranks second after China in terms of population in the world. जगामध्ये भारत हा दुसऱ्या सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. लोकसंख्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी फॅमिली प्लॅनिंग केलं जातं. आणि फॅमिली प्लॅनिंग करण्यासाठी जर एखादं सरकार, जर एखादी संघटना, जर एखादं ऑर्गनायझेशन काम करत असेल आणि त्या ऑर्गनायझेशनला, त्या इन्स्टिट्यूशनला, त्या गव्हर्नमेंटला जर तुम्ही काही डोनेशन दिलं फॅमिली प्लॅनिंगसाठी, तर जेवढं डोनेशन तुम्ही द्याल त्याची तुम्हाला 100% सूट ही मिळणार आहे अंडर सेक्शन 80G. These are the deductions, these are the options where you can get 100% deduction. ओके, ऑन द डोनेशन. आपण जेवढं डोनेशन दिलं आहे त्याच्या 100% आपल्याला सूट ही इन्कम टॅक्समध्ये मिळू शकते अंडर सेक्शन 80G. ओके, हे सर्व 100% डिडक्शनचे ऑप्शन्स होते. नाव वी आर गोइंग टू सी द different donation options where an individual can get 50% deduction.
म्हणजे जेवढं डोनेशन दिलं आहे त्याच्या 50% तुम्हाला सूट मिळेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल, सपोज ॲन इंडिव्हिज्युअल गिव्ज अ डोनेशन ऑफ ₹4,000. जर एखाद्या व्यक्तीनं 4,000 रुपयाची देणगी दिली, डोनेशन दिलं, तर जेवढं डोनेशन आहे त्याच्या 50%, 4,000च्या 50% म्हणजे किती रुपये, तर 2,000 रुपये. 2,000 रुपयाची डिडक्शन मिळू शकते. ओके, जेवढं डोनेशन दिले त्याच्या 50%. ओके, मग ते ऑल्टरनेटिव्ज कोणकोणते आहेत? ओके, व्हॉट आर द डिफरंट अल्टरनेटिव्ज फॉर गेटिंग 50% डिडक्शन? दीज आर मेन्शन्ड ओव्हर हिअर. द फर्स्ट ऑप्शन इज प्राईम मिनिस्टर्स ड्रॉट रिलीफ फंड. ओके, ड्रॉट मीन्स दुष्काळ. ओके, आणि रिलीफ. ओके, दुष्काळ जर एखाद्या राज्यामध्ये असेल, एखाद्या ठिकाणी असेल, तर तिथल्या लोकांना मदत करण्यासाठी ओके हा प्राईम मिनिस्टर्स ड्रॉट रिलीफ फंड आहे. ह्या फंडला ओके, इफ ॲन इंडिव्हिज्युअल गिव्स डोनेशन टू दिस पर्टिक्युलर फंड देन ही गेट्स 50% डिडक्शन. जेवढं डोनेशन दिलेलं आहे त्याच्या 50%ची सूट ह्या सेक्शनमध्ये तुम्हाला मिळू शकते. दिस इज पॉईंट नंबर 1. Then the second option is National Children's Fund. Okay, this particular fund is created by the central government to give necessary facilities for the children in the country. ओके, केंद्र सरकारनं हा जो फंड क्रिएट केला आहे तो कशासाठी केलेला आहे, तर जी लहान मुलं असतात देशभरामधील त्या मुलांना वेगवेगळ्या फॅसिलिटी, वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी हा फंड क्रिएट केला आहे. आणि या फंडला देखील डोनेशन दिलं तर यू विल गेट 50% डिडक्शन. देन द थर्ड इज जवाहरलाल नॅशनल मेमोरियल फंड. फोर्थ वन इज इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट. फिफ्थ वन इज राजीव गांधी फाउंडेशन. ओके, these are the some other alternatives where an individual can get 50% deduction of his actual donation. जेवढं डोनेशन तुम्ही दिलेलं आहे त्या रकमेच्या 50% तुम्हाला सूट मिळू शकते अंडर सेक्शन 80G. मग त्यामध्ये जवाहरलाल नॅशनल मेमोरियल फंड, जो फंड हा जवाहरलाल नेहरू फॉर्मर प्राईम मिनिस्टर ऑफ अवर कंट्री त्यांच्या नावानं हा फंड क्रिएट केलेला आहे. द अनदर फंड इज इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट. ओके, शी इज द ओनली फिमेल प्राईम मिनिस्टर ऑफ अवर कंट्री. भारतातील त्या एकमेव महिला पंतप्रधान होत्या, त्यांच्या नावानं हा फंड आहे. नेक्स्ट वन इज राजीव गांधी फाउंडेशन. ही वॉज ऑल्सो द प्राईम मिनिस्टर ऑफ अवर कंट्री. ओके, त्यांच्या नावानं हा फंड क्रिएट केलेला आहे. या फंडमध्ये आपण जर डोनेशन दिलं तर जेवढं डोनेशन आपण दिलेलं आहे त्याच्या 50% आपल्याला सूट मिळू शकते अंडर सेक्शन 80G. अँड लास्ट पॉईंट इज व्हेरी इम्पॉर्टंट, वेअर ॲक्च्युअली वी गिव्ह डोनेशन. Okay, the last option is any temple, any mosque, any gurudwar, any church or any other place of worship. Okay, म्हणजे प्रार्थना स्थळे, म्हणजे टेम्पल इज फॉर हिंदूज. ओके, मॉस्क्यू मीन्स मस्जिद. गुरुद्वार, ओके, गुरुद्वार इज फॉर सिख पीपल. चर्च देन और अदर प्लेसेस ऑफ वर्शिप. ॲक्च्युली भारतामध्ये जे काही वेगवेगळे धर्म आहेत त्यांची जी काही धार्मिक स्थळं आहेत, मग ते मंदिर असेल, मस्जिद असेल, चर्च असेल, गुरुद्वार असेल वगैरे वगैरे, या ठिकाणी जर आपण डोनेशन दिलं तर डोनेशनची जर आपल्याकडे पावती असेल तर जेवढं आपण डोनेशन दिलेलं आहे त्याच्या 50% आपल्याला सूट मिळू शकते. फॉर एक्झाम्पल, सपोज इफ वी गिव्ह डोनेशन ऑफ ₹1,000, जर आपण 1,000 रुपयाचं डोनेशन दिलं तर त्याचे 50% म्हणजे 500, वी विल गेट अ डिडक्शन ऑफ ₹500 अंडर सेक्शन 80G ऑफ इन्कम टॅक्स ॲक्ट. आपण जेवढं डोनेशन दिलेलं आहे त्याच्या 50% आपल्याला सूट ही मिळू शकते. दिस इज ऑल अबाउट सेक्शन 80G. ओके, हा पूर्ण आहे सेक्शन 80G. दिस पर्टिक्युलर सेक्शन 80G इज फॉर द डोनेशन. हा सेक्शन डोनेशनसाठी आहे. अँड अंडर धिस पर्टिक्युलर सेक्शन द डोनेशन्स आर क्लासिफाईड इन टू 2 कॅटेगरीज. फर्स्ट कॅटेगरी इज डोनेशन्स विथ 100% डिडक्शन अँड द सेकंड कॅटेगरी इज डोनेशन्स विथ 50% डिडक्शन. हा जो काही सेक्शन 80G आहे तो डोनेशनकरिता आहे. एखाद्या व्यक्तीनं जर देणगी दिली, डोनेशन दिलं, तर त्याची सूट ही ह्या सेक्शनमध्ये मिळते. ह्या सेक्शनमध्ये डोनेशन 2 प्रकारे क्लासिफाय केलं जातं. पहिला प्रकार म्हणजे ज्या डोनेशनवरती 100% सूट मिळते, असे काही डोनेशनचे ऑप्शन दिलेले आहेत. आणि सेकंड इज डोनेशन्स विथ 50% डिडक्शन. जेवढे डोनेशन दिले, जेवढी देणगी दिले त्याच्या 50% आपल्याला सूट मिळू शकते. ओके, दिस इज ऑल अबाउट सेक्शन 80G. Now the last point of our today's lecture is next section, deductions under section 80 TTA. Okay,
ऑलरेडी वी हॅव कम्प्लिटेड सेक्शन 80G. आत्ताच आपण सेक्शन 80G हा कम्प्लीट केलेला आहे की जो डोनेशनसाठी होता. डोनेशन्स गिव्हन बाय द इंडिव्हिज्युअल. आपण जे डोनेशन देतो त्याच्यासाठी सेक्शन 80G होता. नेक्स्ट सेक्शन इज डिडक्शन्स अंडर सेक्शन 80 TTA. आता हा सेक्शन कशासाठी आहे तर दिस सेक्शन इज फॉर द इंटरेस्ट इन्कम. ओके, वॉट एव्हर द इन्कम वी गेट थ्रू इंटरेस्ट, आपल्याला जे काही इंटरेस्ट मिळतं, व्याज मिळतं, व्याजाद्वारे जे इन्कम मिळतं त्याच्यासाठी हा सेक्शन आहे. ओके, हा सेक्शन काय सांगतो बघा. सेक्शन 80 TTA प्रोव्हाइड्स ऑर गिव्स अ डिडक्शन ऑफ ₹10,000 ऑन द इंटरेस्ट इन्कम. आपल्याला नॉर्मली इंटरेस्ट कुठून मिळतं बघा. जनरली वी गेट द इंटरेस्ट फ्रॉम बँक्स, वी गेट द इंटरेस्ट फ्रॉम पोस्ट ऑफिस, वी गेट द इंटरेस्ट ऑन अवर इन्व्हेस्टमेंट. आपण जर बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला बँकेकडून व्याज मिळतं. आपण जर फॉर एक्झाम्पल पोस्ट ऑफिसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली देन ऑल्सो वी गेट द इंटरेस्ट. इफ यू मेक इन्व्हेस्टमेंट इन द गव्हर्नमेंट सिक्युरिटीज ऑर ॲट एनी अदर प्लेस वी गेट द इंटरेस्ट. ओके, इवन इफ यू मेक इन्व्हेस्टमेंट इन डिबेंचर, आपण डिबेंचरमध्ये पैसे गुंतवले तर डिबेंचरवरती सुद्धा आपल्याला व्याज मिळतं. मग जे काय आपल्याला व्याज मिळतं त्याच्यासाठी व्याजाद्वारे जे काय आपल्याला इन्कम मिळतं, द इंटरेस्ट इन्कम. ओके, दिस सेक्शन इज टू गिव्ह अ डिडक्शन ऑन द इंटरेस्ट इन्कम. हा जो काय सेक्शन आहे 80 TTA हा सेक्शन हा इंटरेस्टद्वारे जे मिळणारं इन्कम आहे त्याच्यासाठी हा सेक्शन आहे. आता प्रश्न येतो की ह्या सेक्शनमध्ये मॅक्सिमम डिडक्शन किती मिळू शकते. तर दिस सेक्शन गिव्स अ मॅक्सिमम डिडक्शन ऑफ ₹10,000. मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त 10,000 रुपयेपर्यंत तुम्हाला डिडक्शन म्हणजे सूट मिळू शकते. जास्तीत जास्त म्हणजे सर्वांना 10,000 दिली जाते असं नाही, तर जास्तीत जास्त एवढी डिडक्शन मिळू शकते. किती रुपये तर 10,000 रुपये. मग प्रश्न येतो की इंटरेस्ट इन्कम कोणत्या इंटरेस्टवरती ही डिडक्शन मिळते तर ते पुढं सांगितलेलं आहे. धिस डिडक्शन इज अलाउड ऑन. ओके, कोणत्याही इंटरेस्टवरती डिडक्शन मिळते बघा. फर्स्ट इज इंटरेस्ट अर्न फ्रॉम सेव्हिंग अकाउंट विथ बँक. आपलं जर बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट असेल तर त्या सेव्हिंग अकाउंटवरती जे काही व्याज मिळतं, सेव्हिंग अकाउंटवरती नॉर्मली ऑन सेव्हिंग अकाउंट वी गेट द इंटरेस्ट ॲट द रेट 3% to 4%. नॉर्मली 2.5-3-4% दरम्यानच आपल्याला सेव्हिंग अकाउंटवरती व्याज मिळतं. हे जे काय इंटरेस्ट इन्कम आहे फ्रॉम सेव्हिंग अकाउंट विथ बँक त्या इंटरेस्टवरती आपल्याला ही सूट मिळू शकते. दिस इज फर्स्ट. सेकंड इज इंटरेस्ट अर्न फ्रॉम सेव्हिंग अकाउंट विथ कोऑपरेटिव्ह बँक. एखादी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल आणि जर ती बँकिंग बिझनेस करत असेल, कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजेच थोडक्यात कोऑपरेटिव्ह बँक, तर त्या बँकेकडून जे व्याज मिळेल, ओके, बँकेकडून जे व्याज मिळेल त्या व्याजासाठी सुद्धा हा सेक्शन हा ॲप्लिकेबल आहे. अँड लास्ट इज इंटरेस्ट अर्न फ्रॉम सेव्हिंग अकाउंट विथ पोस्ट ऑफिस. जसं आपण बँकेमध्ये पोस्ट सेव्हिंग अकाउंट ओपन करतो, इन द सेम वे वी कॅन ओपन अ सेव्हिंग अकाउंट विथ एनी पोस्ट ऑफिस. आणि पोस्ट ऑफिसकडून जे काय आपल्याला व्याज मिळतं त्या व्याजासाठी सुद्धा हा सेक्शन आहे. ओके, आपल्याला बँकेकडून व्याज मिळालं, आपल्याला कोऑपरेटिव्ह बँकेकडून व्याज मिळालं, आपल्याला पोस्ट ऑफिसकडून आपल्या अकाउंटवरती व्याज मिळालं, हे जे काय आपलं व्याजाचं इन्कम आहे त्या इन्कमसाठी आपल्याला सेक्शन 80 TTA अंतर्गत मॅक्सिमम किती सूट मिळू शकते तर 10,000 रुपयाची सूट मिळू शकते मॅक्सिमम. पण सपोज एखाद्या व्यक्तीला 5,000 रुपयेच व्याज मिळालं असेल, ओके, वर्षभरामध्ये त्याला एकूण व्याज 5,000, मग सेव्हिंग अकाउंटवरून असेल किंवा पोस्ट ऑफिसमधून असेल, 5,000 रुपये जर व्याज मिळालं तर त्याला डिडक्शन मिळताना 10,000ची मिळणार नाही, तर त्याला डिडक्शन मिळताना 5,000चीच मिळेल. डिडक्शन किती मिळते, ॲक्च्युअल अमाऊंट ऑफ इंटरेस्ट रिसिव्ड, ॲक्च्युअली व्याज किती मिळालं 5,000 आणि मॅक्सिमम लिमिट किती 10,000. ह्या दोन्हीपैकी विच एव्हर इज लेस. ओके, दोन्हीपैकी जी रक्कम लहान असेल तेवढ्याची तुम्हाला सूटही मिळते. ओके, आणि हे इंटरेस्ट इन्कम कोणतं, सर्व इंटरेस्टसाठी हा सेक्शन नाही आहे, तर इंटरेस्ट रिसिव्ड फ्रॉम सेव्हिंग अकाउंट विथ बँक, बँकेमध्ये जे काय आपलं सेव्हिंग अकाउंट आहे त्यावरती मिळणारे व्याज. सेकंड इज इंटरेस्ट ऑन सेव्हिंग अकाउंट विथ कोऑपरेटिव्ह बँक, कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी बँकेमध्ये आपलं अकाउंट आहे त्यावरून मिळणारे व्याज. अँड थर्ड इज इंटरेस्ट ऑन सेव्हिंग अकाउंट विथ पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिसमध्ये जर आपण सेव्हिंग अकाउंट ओपन केलं असेल तर त्याच्यातून मिळणारे व्याज. हे जे काय व्याज आहे दीज इंटरेस्ट आर ओनली ॲप्लिकेबल अंडर सेक्शन 80 TTA. फक्त एवढेच इंटरेस्ट हे 80 TTAच्या अंतर्गत हे कवर केले जातात. मग अजून कोणते इंटरेस्ट इन्कम आहेत
की जे ह्यामध्ये इन्क्लूड केले जात नाहीत, तर ते पुढे त्यांनी मेन्शन केलं बा की धिस डिडक्शन इज नॉट अलाउड ऑन. ओके, ही जी काही डिडक्शन आहे TTA ची 10,000 रुपयाची, हे कशावर मिळत नाही. फर्स्ट इज इंटरेस्ट फ्रॉम फिक्स्ड डिपॉझिट. एखाद्या व्यक्तीनं बँकेमध्ये FD केली, मुदत ठेव 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष, हे जे काही FDवरचं व्याज आहे त्याच्यावर ही सूट मिळत नाही. दिस इज फर्स्ट. आणि मेजॉरिटी लोक फिक्स्ड डिपॉझिटमध्येच पैसे ठेवतात, त्यातूनच त्यांना जास्त व्याज मिळतं, त्यासाठी हा सेक्शन नाही. नेक्स्ट इज इंटरेस्ट फ्रॉम रिकरिंग डिपॉझिट. एखाद्या व्यक्तीनं रिकरिंग डिपॉझिट बँकेमध्ये किंवा कुठे ठेवलं असेल, त्याच्यामध्ये त्याला व्याज मिळालं, तर त्या व्याजासाठी सुद्धा हा सेक्शन लागू नाही. दिस इज सेकंड. अँड थर्ड इज इंटरेस्ट फ्रॉम एनी अदर टाईम डिपॉझिट. हे सोडून इतर कोणत्या प्रकारचं जर टाईम डिपॉझिट, मुदत ठेव केली असेल, टाईम डिपॉझिट मीन्स मुदत ठेव, तर त्याच्यावरती जे व्याज मिळतं त्यासाठी सुद्धा हा सेक्शन लागू होत नाही. दिस सेक्शन इज ओनली ॲप्लिकेबल फॉर दिस 3 पॉईंट्स. ओके, इंटरेस्ट फ्रॉम सेविंग अकाउंट विथ बँक, इंटरेस्ट फ्रॉम कोऑपरेटिव्ह बँक अँड इंटरेस्ट फ्रॉम सेविंग अकाउंट विथ द पोस्ट ऑफिस. तेवढ्यासाठीच फक्त हा, थोडक्यात हा फक्त इंटरेस्ट अर्न फ्रॉम सेविंग अकाउंट, फक्त जे सेविंग अकाउंट असतं ते बँकेत असू, कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये असू किंवा पोस्ट ऑफिसमध्ये असू, त्या सेव्हिंग अकाउंटवरती जे व्याज मिळतं, सेव्हिंग अकाउंट फक्त. ओके, अकाउंटचे प्रकार वेगवेगळे. सेव्हिंग अकाउंट आहे, फिक्स्ड डिपॉझिट अकाउंट असतं, रिकरिंग अकाउंट असतं, करंट अकाउंट असतं, बरोबर. पण त्यापैकी जे सेव्हिंग अकाउंट आहे, सेव्हिंग अकाउंटवरती जे काही व्याज मिळतं त्या व्याजावरती त्या व्यक्तीला मॅक्सिमम 10,000 रुपयाची सूट मिळू शकते. ओके, देन दिस इज लास्ट पॉईंट. हाऊ मच मॅक्सिमम डिडक्शन an individual can get. जास्तीत जास्त किती डिडक्शन मिळू शकते. ॲज आय सेड अर्लियर, द मॅक्सिमम डिडक्शन इज लिमिटेड टू ₹10,000. जास्तीत जास्त किती डिडक्शन मिळेल, तर 10,000चीच मिळेल. बट इफ युअर इंटरेस्ट इन्कम इज लेस दॅन 10,000, जे मगाशी सांगितलं, फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीला इफ एनी इंडिव्हिज्युअल अर्न्स इंटरेस्ट इन्कम ऑफ ₹5,000, 5,000 रुपये जर त्याला इंटरेस्ट इन्कम मिळाला असेल, ते 10,000पेक्षा कमी, द एंटायर इंटरेस्ट इन्कम विल बी युअर डिडक्शन. तर तुम्हाला जेवढं व्याज मिळालेलं आहे, किती मिळाले, 5,000 रुपये, तुम्हाला 5,000च्या 5,000ची सूट मिळेल. ओके, कारण डिडक्शन किती मिळते, तर ॲक्च्युअल इंटरेस्ट इन्कम जे 5,000 आहे आणि सेकंड मॅक्सिमम लिमिट 10,000चं आहे. ह्या दोन्हीपैकी विचेवर इज लेस. दोन्हीपैकी लहान रक्कम कुठली, तर 5,000, तुम्हाला 5,000ची डिडक्शन मिळेल. बट इफ युअर इंटरेस्ट इन्कम इज मोर दॅन 10,000, जर एखाद्या व्यक्तीला 10,000पेक्षा जादा व्याज मिळालं असेल, फॉर एक्झाम्पल इफ ॲन इंडिव्हिज्युअल अर्न्स ॲन इंटरेस्ट इन्कम ऑफ ₹12,000, जर एखाद्या व्यक्तीला 12,000 रुपये व्याज मिळालं, तर त्याला डिडक्शन किती मिळेल, तर मगाचाच फॉर्म्युला, ॲक्च्युअल इंटरेस्ट इन्कम जे 12,000 आहे, सेकंड मॅक्सिमम लिमिट आहे 10,000चं, ह्या दोन्हीपैकी विचेवर इज लेस. मग 12,000 आणि 10,000 ह्या दोन्हीपैकी लहान रक्कम कुठली, तर 10,000 रुपये. त्यामुळे त्या व्यक्तीला मॅक्सिमम डिडक्शन किती मिळणार आहे, ही विल गेट अ डिडक्शन ऑफ ₹10,000 ओनली. त्याला जास्तीत जास्त किती रुपयाची डिडक्शन मिळेल, तर 10,000 रुपयाचीच डिडक्शन मिळेल. दिस इज ऑल अबाउट सेक्शन 80 TTA. ओके, हा जो काही सेक्शन आहे, सेक्शन 80 TTA, हा इंटरेस्ट इन्कमसाठी आहे. एखाद्या व्यक्तीला इंटरेस्टद्वारे जे काही इन्कम मिळतं, त्या इन्कम मिळाल्याबद्दल त्याला ही सूट दिली जाते अंडर सेक्शन 80 TTA. आणि ही सूट फक्त कोणत्या इंटरेस्ट इन्कमवरती आहे, इंटरेस्ट इन्कम रिसिव्ड ऑन सेव्हिंग अकाउंट ओनली विथ बँक, सेव्हिंग अकाउंट विथ कोऑपरेटिव्ह सोसायटी अँड सेव्हिंग अकाउंट विथ अ post office. Okay, so in today's lecture we have seen the 2 sections. Firstly, we have covered deductions under section 80G, which is for donation, and secondly just we have seen the deductions under section 80 TTA, which is for interest income received. So that's it for today's lecture. Thank you very much.